ये मेरा शोर करे, दिल क्यों ये मेरा शोर करे, उधर नहीं मेरी चले। जय शिवराय मित्रांनो, माझं नाव आहे मोहन आणि तुम्ही बघत आहात आपला यूट्यूब चॅनल. बघू शकता मित्रांनो, जो आजचा व्हिडिओ तो खरंच खूप जबरदस्त झालेला आहे. कारण मित्रांनो, जो आजचा व्हिडिओ तो आपण पुन्हा एकदा EFX व्हिडिओ एडिटिंगवरती केलेला आहे. आणि मित्रांनो, हा जो व्हिडिओ आहे हा पार्ट 4चा व्हिडिओ आपण तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहोत. आणि बघू शकता मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एकदम जबरदस्त हा आपण व्हिडिओ बनवलेला आहे. आणि तुम्हाला जर असा व्हिडिओ बनवायचा असला तर हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा, कारण तुमच्या भावाने तुम्हाला एकदम स्टेप बाय स्टेपमध्ये आणि आपल्या मराठी भाषेमध्ये समजून सांगितलेलं आहे की जो अशा प्रकारचा व्हिडिओ तो तुम्ही मोबाईलमधून कसा बनवू शकता, ते पण अगदी 5 मिनिटामध्ये. त्यासाठी जो आजचा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा. जे आजच्या व्हिडिओचं लाईकचं टार्गेट आहे मित्रांनो ते 50 लाईक, ते तुम्ही नक्की कंप्लीट करा. आणि मित्रांनो, जे कोणी आपल्या चॅनलवरती फर्स्ट टाईम आले असतील त्यांनी आपला चॅनल नक्की सबस्क्राईब करा, कारण सबस्क्राईब करणे एकदम फ्री असते. त्यासाठी आपला चॅनल तुम्ही नक्की सबस्क्राईब करा आणि आपल्या मराठी माणसाला नेहमी सपोर्ट करा. त्यासाठी आपला चॅनल तुम्ही नक्की सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो, तुम्हाला सुद्धा माहिती आहे आपल्या मटेरियलला कुठल्याच प्रकारे पासवर्ड नसते, त्यासाठी आपल्या चॅनलला तुम्ही नक्की सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो, तुम्हाला जर टेक्स्ट एडिटिंगमध्ये काही पण अडचण येत असेल किंवा तुम्हाला जर हा व्हिडिओ बनवताना काही पण अडचण आली तर तुम्ही मला इंस्टाग्रामला फॉलो करू शकता, कारण आपण इंस्टाग्रामला सर्वांना रिप्लाय देतो. त्यासाठी आपल्या इंस्टाग्रामला नक्की फॉलो करा. आणि मित्रांनो, तुम्हाला इंस्टाग्रामला रिप्लाय थोडा लेट मिळू शकतो, कारण मित्रांनो ते थोडे जास्त मेसेज झाल्यामुळे आपण सर्वांना रिप्लाय देऊ शकत नाही. पण मित्रांनो, तुम्ही थोडासा वेट करू शकता, कारण आपण तिथे सर्वांना रिप्लाय देत असतो. त्यासाठी आपल्या इंस्टाग्रामला नक्की फॉलो करा आणि तुमचा जो प्रॉब्लेम आहे तो तिथे तुम्ही नक्की सांगा. तर चला मित्रांनो, कुठल्याच प्रकारचा टाइम वेस्ट न करता आजचा जबरदस्त व्हिडिओ सुरू करूया. चलिए शुरू करते हैं. मित्रांनो, असा व्हिडिओ बनवण्यासाठी तुम्हाला काही ॲपची आवश्यकता लागणार आहे. ते ॲप आहे अलाइट मोशन. आणि मित्रांनो, मी जे यूज करत आहे ते आहे प्रो व्हर्जन. प्रो व्हर्जनमध्ये कसं असते मित्रांनो, जेव्हा तुम्ही व्हिडिओ सेव्ह करता तेव्हा तुम्हाला कुठल्याच प्रकारचा वॉटरमार्क बघायला मिळत नाही. हे ॲप जर तुम्हाला हवं असेल तर तुम्हाला आपल्या टेलिग्राम ग्रुपला जॉईन व्हावं लागेल. जॉईन झाल्यानंतर मी एक मेसेज पिन केलेला आहे. त्या मेसेजवरती जेव्हा तुम्ही क्लिक करता तिथे तुम्हाला सर्व ॲपची डाउनलोड लिंक मिळून जाणार. त्या लिंकवरती क्लिक करून तुम्ही सर्व ॲपचे मॉडिफिकेशन इझी डाउनलोड करू शकता. तर आपल्या टेलिग्राम ग्रुपला नक्की जॉईन व्हा, कारण मित्रांनो, व्हिडिओ अपलोड केल्यानंतर काही वेळाच आपण तिथे सर्व मटेरियल सेंड करत असतो. त्यासाठी आपल्या टेलिग्राम ग्रुपला नक्की जॉईन व्हा. टेलिग्राम ग्रुपची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तर सिम्पली मित्रांनो, असा व्हिडिओ बनवण्यासाठी मी तुम्हाला 2 प्रोजेक्ट दिलेले आहेत. एक आहे MC EFX बिटमॅप पार्ट 4 आणि एक आहे MC EFX शेक इफेक्ट पार्ट 4. हे दोन्ही प्रोजेक्ट मी तुम्हाला XML फाईलमध्ये दिलेले आहे. जर तुम्हाला XML फाईल इनपुट करण्यासाठी काही पण प्रॉब्लेम येत असेल किंवा तुम्हाला XML फाईल इनपुट करता येत नसेल तर तुम्ही हा व्हिडिओ बघू शकता. या व्हिडिओची लिंक पण तुम्हाला डिस्क्रिप्शनला दिलेली आहे. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एकदम इझी स्टेपमध्ये समजून सांगितलेलं आहे की तुम्ही XML फाईल कशी इनपुट करू शकता. तर सिम्पली मित्रांनो, असा व्हिडिओ बनवण्यासाठी जो बिटमार्क प्रोजेक्ट आहे इथे ओपन करून घ्यायचा. बिटमार्क प्रोजेक्टवरती आल्यानंतर तुम्हाला काय अशा प्रकारे बघायला मिळेल. तर मित्रांनो, मी सॉन्ग इथे ऑलरेडी ॲड केलेलं आहे. जर तुम्हाला सॉन्ग ॲड करायचं असेल तर सिम्पल तुम्हाला प्लस आयकॉनवरती क्लिक करायचं आहे, ऑडिओवरती जायचं आहे, विवॉल्व करून जे सॉन्ग इथे ॲड करून घ्यायचं आहे. तर मी ते सॉन्ग इथे ऑलरेडी ॲड केलेलं आहे. तर सिम्पल मित्रांनो, सॉन्ग ॲड केल्यानंतर तुम्हाला काय अशा प्रकारे बघायला मिळेल. तर बघू शकता मित्रांनो, जे लेअर आहे नो पासवर्ड करून टाका आता सबस्क्राईब. तर सिम्पल तुम्हाला या लेअरवरती ते क्लिक करायचं आणि या डिलीटच्या ऑप्शनवरती क्लिक करून डिलीट करून टाकायची आहे. एवढं केल्यानंतर मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओच्या स्टार्टला येऊन जायचं आहे. स्टार्टला आल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, पुन्हा प्लस आयकॉनवरती क्लिक करायचं आहे, इमेज अँड व्हिडिओवरती जायचं आहे, व्हिवॉल्व करायचं आहे. आणि मित्रांनो, तुम्हाला ज्या इमेजवरती व्हिडिओ बनवायचा आहे ते इमेज सिम्पली इथे घेऊन घ्यायची आहे. तर बघू शकता आपण इथे इमेज घेऊन घेऊया. इमेज घेतल्यानंतर मित्रांनो, तुम्हाला काय करायचं आहे, 3 डॉटवरती क्लिक करायचं आणि इमेजला इथे फिल स्क्रीन करून घ्यायचं आहे. फिल स्क्रीन केल्यानंतर तुम्हाला या इफेक्टच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. ॲड इफेक्टवरती तुम्हाला क्लिक करून द्यायचं आहे. ॲड इफेक्टवरती क्लिक केल्यानंतर मित्रांनो, तुम्हाला इथे सर्च करायचं आहे टाईल इफेक्ट. तर सिम्पली बघू शकता आपण हे टाईल्स इथे सर्च करून घेऊया. तर सर्च केल्यानंतर मित्रांनो, बघू शकता हावाला इफेक्ट तुम्हाला इथे सिलेक्ट करून घ्यायचा आहे. सिलेक्ट केल्यानंतर सिम्पली तुम्हाला स्टँडर्ड सेटिंगवरती याला ॲड करून घ्यायचं आहे. तर बघू शकता मित्रांनो, इफेक्ट इथे ॲड झाल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला मूव्ह अँड ट्रान्सफरवरती क्लिक करायचं आहे, 3rd नंबरच्या ऑप्शनवरती यायचं आहे. आणि बघू शकता काय अशा प्रकारे तुम्हाला याची साईज एकदम अशी लहान करून घ्यायची आहे. तर बघू शकता काय अशा प्रकारे तुम्हाला करून घ्यायचं आहे. एवढं केल्यानंतर तुम्हाला काय करायचं, ब्लेंडिंग अँड ऑपिसिटीवरती क्लिक करायचं आहे आणि याची ऑपिसिटी एकदम कमी करून टाकायची आहे. तर बघू शकता याची ऑपिसिटी आपण इथे 30 ठेवून देऊया. एवढं केल्यानंतर मित्रांनो, तुम्हाला काय करायचं आहे, पुन्हा या इमेजवरती क्लिक करायचं आहे, पुन्हा मूव्ह अँड ट्रान्सफरवरती क्लिक करून द्यायचं आहे आणि तुम्हाला एकदम इमेजच्या स्टार्टला येऊन द्यायचं आहे. स्टार्टला आल्यानंतर तुम्हाला इथे प्लस की देऊन द्यायची आहे. इथे प्लस की दिल्यानंतर मित्रांनो, तुम्हाला काय करायचं, इमेजच्या एकदम एंडला येऊन जायचं आहे. एंडला आल्यानंतर पुन्हा इथे प्लस की द्यायची आहे आणि काय अशा प्रकारे इमेजला काय अशा प्रकारे इथे वर करून घ्यायचं आहे.
तर बघू शकता काय अशा प्रकारे या इमेजला इथे वर्क करून घ्यायचं आहे. एवढं केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला काय करायचं आहे, पुन्हा या लेअरवरती इथे क्लिक करून द्यायचं आहे. पुन्हा या घंटीच्या ऑप्शनवरती इथे क्लिक करून द्यायचं आहे आणि व्हिडिओच्या एंडपर्यंत येऊन जायचं आहे. व्हिडिओच्या एंडपर्यंत आल्यानंतर सिम्पली ऑप्शनवरती इथे क्लिक करून द्यायचं आहे, जेणेकरून जे आपली इमेज आहे ते पूर्ण व्हिडिओपर्यंत येऊन जाणार. एवढं केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला पुन्हा व्हिडिओच्या एकदम स्टार्टला येऊन जायचं आहे. स्टार्टला आल्यानंतर तुम्हाला पुन्हा प्लस आयकॉनवरती क्लिक करायचं आहे, इमेज अँड व्हिडिओवरती जायचं आहे, व्ह्यू ऑल करायचं आहे. आणि मित्रांनो बघू शकता आपल्या मटेरियलसोबत मी तुम्हाला काही अशा प्रकारची एक इमेज दिलेली आहे. हे इमेज मित्रांनो तुम्हीसुद्धा करू शकता. तर सिम्पली काही अशा प्रकारची इमेज इथे ॲड करून घ्यायची आहे. ॲड केल्यानंतर तुम्हाला मूव्ह अँड ट्रान्सफरवरती क्लिक करायचं आहे. पुन्हा 3rd नंबरच्या ऑप्शनवरती जायचं आहे. काही अशा प्रकारे याला इथं मोठं करून घ्यायचं आहे. तर बघू शकता काय अशा प्रकारे याला आपण इथं मोठं करून घेऊया. मोठं केल्यानंतर तुम्हाला 1st नंबरच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे आणि बघू शकता काय अशा प्रकारे याला एकदम साईडला इथे सेट करून द्यायचं आहे. तर बघू शकता याला आपण इथं खाली सेट केलेलं आहे. एवढं केल्यानंतर तुम्हाला पुन्हा या इमेजवरती क्लिक करायचं आहे आणि बॉर्डर आणि शॅडोवरती तुम्हाला इथे क्लिक करून द्यायचं आहे आणि सिम्पली हे जे 2nd नंबरचं ऑप्शन आहे, बघू नाही 3rd नंबरचं ऑप्शन आहे मित्रांनो, 3rd नंबरच्या ऑप्शनवरती क्लिक करून द्यायचं आहे आणि इथे जे शॅडो आहे ते तुम्हाला ऑन करून द्यायचे आहे. ऑन केल्यानंतर मित्रांनो सिम्पली बघू शकता कलरचं ऑप्शन आहे, कलरच्या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करून द्यायचं आहे आणि तुम्हाला इथे तुम्हाला कोणता कलर हवा आहे तो तुम्हाला इथे सिलेक्ट करून घ्यायचा आहे. तर बघू शकता आपण आता इथं आपण पिंक कलर सिलेक्ट करून देऊया. एवढं केल्यानंतर मित्रांनो बघू शकता हे जे साईज आहे हे तुम्हाला काही अशा प्रकारे इथं वाढून द्यायची आहे. तर बघू शकता इथं आपण साईज इथं वाढून देऊया. एवढं केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला इथून बॅक येऊन जायचं आहे. बॅक आल्यानंतर तुम्हाला पुन्हा मूव्ह अँड ट्रान्सफरवरती क्लिक करायचं आहे आणि इमेजच्या एकदम स्टार्टला येऊन जायचं आहे. इमेजच्या स्टार्टला आल्यानंतर तुम्हाला इथं प्लस की देऊन द्यायची आहे. इथे प्लस की दिल्यानंतर तुम्हाला इमेजच्या एकदम एंडमध्ये येऊन जायचं आहे. एंडमध्ये आल्यानंतर तुम्हाला इथे पुन्हा प्लस की द्यायची आहे आणि काही अशा प्रकारे इमेजला इथं वर्क करून घ्यायचं आहे. तर बघू शकता काय अशा प्रकारे तुम्ही या इमेजला इथं वर्क करू शकता. एवढं केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला पुन्हा इथून बॅक येऊन जायचं आहे. बॅक आल्यानंतर तुम्हाला पुन्हा या इमेजवरती क्लिक करायचं आहे आणि पूर्ण व्हिडिओच्या एकदम स्टार्टला येऊन जायचं आहे. व्हिडिओच्या स्टार्टला आल्यानंतर तुम्हाला पुन्हा हे जे बघू शकता हे ऑप्शन आहे, या ऑप्शनवरती ते क्लिक करून द्यायचं आहे. या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर सिम्पली ऑप्शनवरती क्लिक करून द्यायचं आहे, जेणेकरून जे आपली इमेज आहे ती पूर्ण व्हिडिओपर्यंत येऊन जाणार. तर बघू शकता मित्रांनो एकदम जबरदस्त इफेक्ट आपल्या इमेजला लागलेला आहे. एवढं केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला काय करायचं आहे, पूर्ण व्हिडिओच्या एकदम स्टार्टला येऊन जायचं आहे. स्टार्टला आल्यानंतर तुम्हाला पुन्हा प्लस आयकॉनवरती क्लिक करायचं आहे, इमेज अँड व्हिडिओवरती जायचं आहे, व्ह्यू ऑल करायचं आहे. आणि मित्रांनो जे आपण इमेजेस यूज करणार आहोत त्याच्यातलीच तुम्ही कोणती पण इमेज इथे घेऊन घ्यायची आहे. तर बघू शकता आपण इथे एक इमेज घेतलेली आहे. इमेज घेतल्यानंतर तुम्हाला मूव्ह अँड ट्रान्सफरवरती क्लिक करायचं आहे. पुन्हा 3rd नंबरच्या ऑप्शनवरती क्लिक करून द्यायचं आहे आणि याची साईज एकदम लहान करून द्यायची आहे. तर बघू शकता मित्रांनो साईज लहान केल्यानंतर तुम्हाला पुन्हा 1st नंबरच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे आणि काय अशा प्रकारे याला इथं सेट करून द्यायचं आहे. तर एवढं केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला काय करायचं आहे, या ऑप्शन्स आहे नेक्स्ट बीटला येऊन जायचं आहे. नेक्स्ट बीटला आल्यानंतर पुन्हा इमेजवरती क्लिक करायचं आणि सिम्पली ऑप्शनवरती क्लिक करून द्यायचं आहे, जेणेकरून जे आपली इमेज आहे ती नेक्स्ट बीटपर्यंत येऊन जाणार. एवढं केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला काय करायचं आहे, मी तुम्हाला एक शेक इफेक्ट प्रोजेक्ट दिलेला आहे. तर सिम्पल तुम्हाला या शेक इफेक्ट प्रोजेक्टवरती येऊन जायचं आहे. तर बघू शकता काय अशा प्रकारचा शेक इफेक्ट प्रोजेक्ट असणार आहे. तर सिम्पल तुम्हाला एक इमेजवरती इथे क्लिक करायचं आहे, इफेक्टवरती जायचं आहे आणि 3 डॉटवरती क्लिक करून ते कॉपी इफेक्ट करून घ्यायचं आहे. कॉपी इफेक्ट केल्यानंतर आपला बिटमॅप प्रोजेक्ट होता त्याच्यावरती पुन्हा आपण परत येऊन जायचं आहे. बिटमॅप प्रोजेक्टवरती आल्यानंतर मित्रांनो जे आपण इमेज ॲड केली या इमेजला सिम्पली या शेक इफेक्ट इथं पेस्ट करून टाकायचं आहे. या इमेजला शेक इफेक्ट पेस्ट केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला काय करायचं आहे, पुन्हा तुम्हाला काय करायचं आहे मित्रांनो, तुम्हाला एकदम व्हिडिओच्या इथे स्टार्टला येऊन जायचं आहे. स्टार्टला आल्यानंतर तुम्हाला पुन्हा प्लस आयकॉनवरती क्लिक करायचं आहे. बघू शकता इथे टेक्स्टचं ऑप्शन आहे, सिम्पल या टेक्स्टच्या ऑप्शनवरती इथे क्लिक करून द्यायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला एडिट टेक्स्टवर क्लिक करून द्यायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर मित्रांनो तुम्ही इथे कोणती पण इथे इमोजी यूज करू शकता. तर बघू शकता आपण इथे सिम्पली एक इमोजी इथे यूज करून देऊया. तर सिम्पली मित्रांनो इमोजी इथे ॲड झाल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, कलरच्या सिम्पल ऑप्शनवरती क्लिक करून द्यायचं आहे. कलरच्या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर 3rd नंबरचं ऑप्शन आहे याच्यावरती तुम्हाला क्लिक करून द्यायचं आहे. याच्यावरती क्लिक केल्यानंतर मित्रांनो बघू शकता ही वाली लाईन आहे, ही लाईन काय अशा प्रकारे इकडे सरकून घ्यायची आहे. ही लाईन इकडे सरकवल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, राईटच्या ऑप्शनवरती इथे क्लिक करून द्यायचं आहे. एवढं केल्यानंतर मित्रांनो बघू शकता इथे 18 PT नावाने एक ऑप्शन बघायला मिळेल. तर सिम्पल तुम्हाला या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे आणि काही अशा प्रकारे ते वाढून द्यायचं आहे. एवढं केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला काय करायचं आहे, बघू शकता हे जे ऑप्शन आहे याला इथे क्लिक करून द्यायचं आहे, जेणेकरून जे आपले PNG आहे ते एकदम सेंटरला येऊन जाणार. एवढं केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला बघू शकता या ऑप्शनवरती इथे क्लिक करून द्यायचं आहे आणि व्ह्यू ऑल फॉन्टवर इथे क्लिक करून द्यायचं आहे. आणि मित्रांनो मी तुम्हाला जो आयफोनचा फॉन्ट दिलेला इमोजीचा तो फॉन्ट इथे तुम्हाला ॲड करून घ्यायचा आहे. जर तुम्हाला फॉन्ट ॲड करता येत नसेल तर सिम्पल तुम्हाला काय करायचं आहे, हे जे 3 लाईन असेल 3 लाईनवरती क्लिक करायचं आहे. इनपुट फॉन्टवरती तुम्हाला इथे क्लिक करून द्यायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर सिम्पली इथून तो फॉन्ट इथे ॲड करून घ्यायचा आहे. फॉन्ट इथे ॲड झाल्यानंतर बघू शकता एक इनपुटचं ऑप्शन आहे, तर सिम्पली याच्यावरती क्लिक करून द्यायचं आहे, जेणेकरून जे आपण इनपुट केलेले फॉन्ट आहेत हे तुम्हाला इथे बघायला मिळून जाणार.
तर बघू शकता हा जो फॉन्ट होता तुम्ही इथे ॲड केलेला होता, तर सिंपल तुम्हाला याच्यावरती क्लिक करून द्यायचा आहे. तर मित्रांनो बघू शकता आपला जो इमोजी होता त्याला आपला आयफोनचा फॉन्ट इथे ॲड झालेला आहे. एवढं झाल्यानंतर तुम्हाला ॲरोच्या साईडने नेक बीटला येऊन जायचं आहे. नेक बीटला आल्यानंतर पुन्हा इमोजीच्या इमेजवरती क्लिक करायचं आणि सिंपली ऑप्शनवरती क्लिक करून ते इमोजी आपल्या फर्स्ट बीटला घेऊन यायची आहे. एवढं झाल्यानंतर मित्रांनो तुम्हाला जिथे तुमची इमेज पूर्ण दिसत आहे या पोझिशनला येऊन जायचं आहे. या पोझिशनला आल्यानंतर मूव अँड ट्रान्सफरवरती क्लिक करायचं आहे आणि काय अशा प्रकारे इमोजी या कॉर्नरला इथे सेट करून द्यायची आहे. तर बघू शकता या कॉर्नरला आपण इथे सेट करून देऊया. एवढं झाल्यानंतर तुम्हाला थर्ड नंबरच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे आणि याची साईज थोडी काय अशा प्रकारे मोठी करून घ्यायची आहे. साईज मोठी केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला काय करायचं आहे, पुन्हा या लेअरवरती क्लिक करायचं आहे. पुन्हा या ऑप्शनवरती इथे क्लिक करून द्यायचं आहे आणि जे डुप्लिकेट लेअर इथे करून घ्यायची आहे. डुप्लिकेट लेअर केल्यानंतर मित्रांनो सिंपली त्या डुप्लिकेट लेअरवरती क्लिक करायचं आहे आणि एडिट टेक्स्टच्या ऑप्शनवरती इथे क्लिक करून द्यायचं आहे आणि इथे तुम्हाला दुसरा इमोजी इथे सिलेक्ट करून घ्यायचा आहे. तर बघू शकता आपण हे दुसरा इमोजी इथे सिलेक्ट करून घेऊया. दुसरा इमोजी इथे सिलेक्ट केल्यानंतर राईटच्या ऑप्शनवरती इथे क्लिक करून द्यायचं आहे. एवढं केल्यानंतर तुम्हाला मूव अँड ट्रान्सफरवरती क्लिक करायचं आहे आणि काही अशा प्रकारे याला एक दुसऱ्या कॉर्नरमध्ये याला इथे सेट करून घ्यायचं आहे. तर बघू शकता दुसऱ्या कॉर्नरमध्ये आपण याला सेट केलेलं आहे. एवढं केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला काय करायचं आहे, जे आपण इमेज ॲड केली होती ते काही अशा प्रकारे तुम्हाला इथे सिलेक्ट करून घ्यायचे आणि जे दोन इमोजी ॲड केले होते ते सुद्धा काही अशा प्रकारे सिलेक्ट करायचे आहे आणि सिंपल ऑप्शनवरती इथे क्लिक करून द्यायचं आहे. जेणेकरून ज्या याचा एक ग्रुप तयार होऊन जाणार. ग्रुप इथे रेडी झाल्यानंतर मित्रांनो तुम्हाला काय करायचं आहे, सिंपल या ग्रुपवरती इथे क्लिक करून द्यायचं आहे. ग्रुपवरती क्लिक केल्यानंतर सिंपली एडिट ग्रुपवरती इथे तुम्हाला क्लिक करून द्यायचं आहे. तर बघू शकता आपण या एडिट ग्रुपवरती इथे क्लिक करून देऊया. एवढं केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला काय करायचं आहे, जे आपण इमोजी PNG इथे ॲड केलेल्या होत्या त्या ॲड केलेल्या इमोजी PNGला सिंपल या शेकीपैकी इथे पेस्ट करून टाकायचा आहे. जो मित्रांनो आपण जो इमेजला शेकीपैकी इथे पेस्ट केलेला आहे हा शेकीपैकी घेऊन सिंपली कॉपी करायचा आहे आणि जे आपण इमोजी ॲड केलेले आहेत या इमोजीला शेकीपैकी इथे पेस्ट करून टाकायचं आहे. तर बघू शकता आपण त्या इमोजीला शेकीपैकी इथे पेस्ट करून टाकूया. तर बघू शकता मित्रांनो एकदम जबरदस्त आपले इमेज इथे दिसत आहेत. तर एवढं केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला इथून बॅक येऊन जायचं आहे. बॅक आल्यानंतर मित्रांनो सिंपल तुम्हाला हे जो ग्रुप होता या ग्रुपवरती क्लिक करून द्यायचं आहे आणि सिंपल या ऑप्शनवरती इथे क्लिक करून द्यायचं आहे. या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर सिंपल कॉपी लेअरच्या ऑप्शनवरती इथे क्लिक करून द्यायचं आहे. कॉपी लेअरच्या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला नेक बीटला येऊन जायचं आहे. नेक बीटला आल्यानंतर पुन्हा या ऑप्शनवरती इथे क्लिक करून द्यायचं आणि इथे पेस्ट लेअर करून द्यायची आहे. पेस्ट लेअर केल्यानंतर मित्रांनो तुम्ही आता म्हणाल या लेअरची तर हेच इमेज आहे, जर आम्हाला इमेज चेंज करायची असली तर काय करायचं. तर सिंपल तुम्हाला या ग्रुपवरती इथे क्लिक करून द्यायचं आहे. एडिट ग्रुपवरती सिंपल तुम्हाला क्लिक करून द्यायचं आहे आणि मित्रांनो जे तुम्हाला इमेज चेंज करायची आहे सिंपल त्या इमेजच्या लेअरवरती इथे क्लिक करून द्यायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुम्हाला कलर अँड फिलवरती क्लिक करून द्यायचं आहे आणि सिंपल तुम्हाला या ऑप्शनवरती इथे क्लिक करून द्यायचं आहे आणि तुमची जी इमेज आहे ती तुम्हाला इथे सिलेक्ट करून घ्यायची आहे. तर बघू शकता आपण इथे दुसरी इमेज इथे सिलेक्ट करून घेऊया. तर बघू शकता मित्रांनो इथे दुसरी इमेज आलेली आहे आणि तुम्हाला जर हे इमोजी चेंज करायचे असले सिंपल तुम्हाला इमोजीच्या लेअरवरती क्लिक करायचं आहे आणि एडिट टेक्स्टवरती तुम्हाला क्लिक करून द्यायचं आहे आणि काही अशा प्रकारे हा इमोजी इरेज करून द्यायचा आहे आणि दुसरा इमोजी तुम्हाला इथे सिलेक्ट करून घ्यायचा आहे आणि राईटच्या ऑप्शनवरती इथे क्लिक करून द्यायचं आहे. तर बघू शकता मित्रांनो आपला दुसरा इमोजी इथं आलेला आहे. एवढं झाल्यानंतर तुम्हाला पुन्हा बॅक येऊन जायचं आहे. इथून इथे बॅक आल्यानंतर मित्रांनो पुन्हा जो आपण नेक बीटला आल्यानंतर मित्रांनो बघू शकता आपला ग्रुप होता तो आपल्या बीटच्या थोडा पुढे गेलेला आहे. तर सिंपली कट करण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, त्या ग्रुपच्या लेअरवरती ते क्लिक करायचं आहे आणि पुन्हा या घड्याळच्या ऑप्शनवरती ते बघू शकता घड्याळच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आणि सिंपल ऑप्शनवरती क्लिक करून द्यायचं आहे जेणेकरून जे याचा एक्स्ट्रा पार्ट इथून कट होऊन जाणार. अशाच प्रकारे मित्रांनो तुम्हाला इथे सर्व लेअर काही अशा प्रकारे इथे ॲड करून घ्यायचे आहे. तर बघू शकता मी सर्व लेअर इथे ॲड करून घेतो. मित्रांनो बघू शकता मी इथे सर्व लेअर इथे ॲड केलेले आहेत. एवढं केलं बघू शकता मित्रांनो जे आपण एक इमेज इथे ॲड केलेली होती मित्रांनो ही वाली बघू शकता ही वाली इमेज जी आपण ॲड केलेली होती या इमेजला पण तुम्हाला एक शेकीपैकी इथे पेस्ट करायचा आहे. तर सिंपली मित्रांनो तुम्हाला या सिंपली तुम्हाला जो शेकीपैक प्रोजेक्ट होता त्याच्यावरती येऊन जायचं आहे. तर बघू शकता हा शेकीपैकी सिंपली तो कॉपी करून घ्यायचा आहे. कॉपी केल्यानंतर आपला जो बिटमार्क प्रोजेक्ट होता त्याच्यावरती सिंपली येऊन जायचं आहे. बिटमार्क प्रोजेक्टवरती आल्यानंतर मित्रांनो बघू शकता ही जे बघू शकता ही 4-5 फोटोवाली जी इमेज आहे या इमेजवरती तुम्हाला इथे क्लिक करून द्यायचं आहे. या इमेजवरती क्लिक केल्यानंतर सिंपली इफेक्टवरती क्लिक करायचं, थ्री डॉटवरती क्लिक करून ते पेस्ट इफेक्ट करून द्यायचं आहे. पेस्ट इफेक्ट केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला काय करायचं आहे, इथून सर्व इफेक्ट इथं बंद करून द्यायचे आहे. तर बघू शकता काही अशा प्रकारे डोळ्याच्या ऑप्शनवरती क्लिक करून तुम्ही सर्व इफेक्ट इथं बंद करू शकता. तर बघू शकता ते सर्व इफेक्ट तुम्हाला इथं बंद करून द्यायचे आहे. आणि मित्रांनो जो खाली इफेक्ट आहे इलेक्ट्रिक एक नावानं हा इफेक्ट तुम्हाला फक्त चालू ठेवायचा आहे. बाकी सर्व इफेक्ट तुम्हाला इथून बंद करून द्यायचे आहे. तर बघू शकता आपण इथे सर्व इफेक्ट इथे बंद केलेले आहे. एवढं केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला काय करायचं आहे, तो इफेक्ट इथे ओपन करून घ्यायचा आहे आणि बघू शकता हे जे ऑप्शन आहे
बघू शकता खाली एक डिटेल नावानं ऑप्शन आहे, हे सिम्पल याच्यावरती क्लिक करायचं आहे आणि हे एकदम 0 करून द्यायचं आहे तुम्हाला. 0 केल्यानंतर मित्रांनो तुमचा व्हिडिओ इथे रेडी झालेला आहे. हा जर व्हिडिओ तुम्हाला इथे सेव्ह करायचा असला तर सिम्पल तुम्हाला या ऑप्शनवरती इथे क्लिक करून द्यायचं आहे. या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर सिम्पल एक्सपोर्टच्या ऑप्शनवरती क्लिक करून द्यायचं आहे. तर बघू शकता आपला व्हिडिओ इथे एक्सपोर्ट होत आहे. जर मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि अजूनपर्यंत चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा.